हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। आज मी माझ्या गावाकडील स्टाईलमध्ये तुम्हाला लाल मिरच्यांची चटणी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारं साहित्य आहे लाल मिर्च। याचे मी पहिलेच देठ काढून घेतलेले आहे सगळ्या मिरच्यांचे। ते देठ तुम्हाला काढून नंतरच चटणी बनवायची आहे। चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे लाल मिर्च, हे असं अर्धवट निसलेला लसूण, हे अशा काही पाकळ्या राहू द्यायच्या। यामध्ये चटणी लाल तिखट मीठ जाऊन बसलं की चटणीला अजून टेस्ट येते। अर्धा निसून घ्यायचा आहे, अर्धा बिना निसलेला म्हणजे असंच हातावर चोळून घ्यायचा, तोच लसूण छान लागतो। आणि मीठ। चला तर आपण चटणी बनवायला सुरुवात करू। माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा। तर आता ह्या मिरच्या आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत। मिक्सरमधून आपल्याला ह्या जाडसर काढून घ्यायच्या आहे। हे बघा फ्रेंड्स, हे शेवटचं मिरच्या काढायच्या राहिल्या आहेत। त्यामध्ये आपण आता या मिरच्यासोबतच लसूण आणि मीठ टाकून घ्यायचं आहे। आपल्या अंदाजानुसार मीठ टाकायचं आहे। आता हे यामध्ये शेवटच्या थोड्याशा मिरच्या राहिल्या होत्या, त्यामध्ये मी मीठ लसूण घालून आता हे मिक्सरला लावून काढून घेणार आहे। हे लसूण, मीठ आणि मिरच्या, शेवटच्या मिरच्या राहिलेल्या घातलेल्या, ही चटणी अशी झाली। आता ही सगळी काढलेली चटणी मी कढईमध्ये एका ह्याच्यात टाकून घेतलेली आहे। ही चटणी मिक्सरला काढून घेतल्याच्या नंतर ही अशी दिसते। आता आपण ही कढई गॅसवर ठेवून गॅस लावून 5 मिनिट गॅसवर तेल टाकून भाजायची आहे। हे टाकलंय मी तेल। आणि गॅस ऑन करून ही चटणी भाजून घ्यायची। ही अशी थोडी तळून घेतल्यासारखी करायची, म्हणजे असे आपल्याला कलर थोडा चेंज वाटला की गॅस बंद करून थंड होऊ द्यायची आणि थंड झाल्यावर डब्यात भरून ठेवायची। एअरटाईट कंटेनरमध्ये भरायची, म्हणजे कसं ही कमीत कमी 3-4 महिने तरी खराब होणार नाही। चला तर मित्रांनो, माझ्या चटणीचा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा। धन्यवाद। थँक्यू।